तुमचं शिक्षण वगैरे कधी झालेलं नाहीये का? झालं ना माझं शिक्षण. हा. मी जायची शाळेमध्ये, पण मला शाळेतल्या सरांनी काढून टाकली. का? मी शाळेत उलट बसायची ना, म्हणून काढून टाकली मला. शाळेत उलट का बसायचा तुम्ही? हो, कारण सरांनीच तसं मला सांगितलं होतं. चला सगळ्या मुलांनी पाठ करा. कोणीच नाही ऐकायचं, मी एकटी ऐकायची, लॉरी ऐकायची आणि अशी पाठ करून बसायची. तेव्हापासून सर मला खूप हाणायचे, खूप मारायचे, चॉक फेकून मारायचे माझ्या पाठीवर. ही लॉरी कोणाला पाठ दाखवायची पण लायकीची राहिली नाही तेव्हापासून. हे बघा माझ्या पाठीवर बघा. मला नाही, तुम्हाला वाटेल, ऐका तर, तुम्हाला वाटेल हा टॅटू आहे. हा टॅटू नाहीये, द्रोण आहे, द्रोण. व्रण म्हणतात, व्रण. द्रोण व्रण आहे तो, व्रण. काय येते? व्रण. पण मग ते भातावर काय ते वरण. व्रण, व्रण. मग तो वरण धवण असतो तू. अगं तो काय होतंय तुम्हाला?